कवितेचं नाव आहे मर्यादांच्या रेघोट्या. अवघडलेला जीव मेटाकुटीला येताना चंदनाचा सुगंध मनभर पसरलाय. कधी काळी पारोशा हाताने वाहिलेल्या फुलांचं ओझं देव विसरला वाटतं. मर्यादांच्या रेघोट्या स्पष्ट होत गेल्या की ठळक होत जाते भाळावरची चिरंतन वेदना. मग कितीही घासलं सुदैवावर दुर्दैव तरी बदलता येत नाही प्रार्थनाची बाराखडी. मित्रा, आत्म्यावर चढलेली काजळीची पुटं काढायची सोडून तू कंदिलाची काच पुसत बसलास. फुलांची कोमलता पापण्यावर नाही तर काळजात जपायची असते हे तू कसे विसरलास? अरे, अंधाराच्या पायऱ्या चढणाऱ्यांच्या डोळ्यांनाच सतावत असते उजेडाची भीती, आणि तरी ते मांडत असतात दिवसा उजेडी पाप पुण्याचे हिशेब. विश्वासाने खांद्यावर मान ठेवणाऱ्यांची तितक्याच विश्वासाने गळा कापण्याची कला अवगत केली आहे त्यांनी. आणि हे ठाऊक असूनही मन परकरासारखं झटकून निर्धाराने उठता आलं नाही मला. दुःख याचं नाही, पण काजव्याच्या पाठीवर बसून फुलपाखराचं आयुष्य जगायला निघताना चंद्रपुरीशी असलेलं नातं विसरून कसं चालेल? अरे, आयुष्याची गळा भेट घेणं म्हणजे राज्य देणाऱ्या पोरीच्या कपाळावर टिकली मारून येण्या इतकं सोपं नसतं. हेच खरं, हो की नाही?